सरपंच आहे ना ओढला ओढला आपल्याला मंजूर देतो रे यमन रे यमन यमन हात सोड हात सोड अरे ओढला फोनाचे ओढला उडवले का हात सोड यमन उस्मान होता यमन हात सोड टाक यमन सोड हात सोड यमन तक हात सोड यमन हात सोड तू आहे पण सोड यमन हात सोड हात सोड नाही सोड नाही यमन सोड तू किती झाला तू किती करता तू किती झाला तू किती झाला तमाशा करना काय तमाशा करना काय तमाशा करना तमाशा करना काय तू हातला नका मला तू हातला नका बाप होतानी तू कोण म्हणता तुला सांगता बोलता सरपंच तू आपला या म्हणतो बोलत त्याच्या अंगावर तू कोणा अंगावर होता तू सांग आपला धंदा त्याला सांगा हातान धर नका हा झालं का बा हातला नका तू तुझ्या मुली तू सांगा बिकॉल बिकॉल अरे आमच्या झगडा नका आमच्या झगडा रे ए उस्मान अरे मीडिया रे